Hello my dear friends, once again I welcome all of you in the series of active voice and passive voice. Today we are going to see how to change the active voice sentences of present continuous tense in passive voice. So let's discuss what is the structure of active voice in present continuous and passive voice in present continuous. Active voice is like this: subject plus am oblique is oblique are plus verbs ing plus object oblique complement or adverbial. That's the active voice structure. And when we are going to change it into the passive voice, very simple change we are going to do. Just we are going to take that object at the beginning at the place of the subject. So object, then there is going to be am, is, are. Out of 3 we can use 1 according to that object as a subject, and then very important change we are going to notice over here, and that ing is here, and in passive voice to establish or to maintain what the existence of ing, we use being in passive voice, and then we use verbs third form, and after verbs third form we take subject's objective case at the place of the object, and then we use the remaining part of the sentence. This is about structure, and this structure we can understand with the help of example with Marathi translation. But before that, if you are new on the channel, don't forget to subscribe, and yes my dear friends, like the content. If you are not going to like it, how can I get the motivation? So with your likes, with your subscription, definitely I will get the motivation to contribute more with more enthusiasm. So let's begin the example and let's see how to convert that active to passive in present continuous tense. Example is there: he is taking medicine now. What is the meaning? तो आत्ता औषध घेत आहे. He is taking medicine now. तो आत्ता औषध घेत आहे. चला पॅसिवाइज करतोय. घ्या याच्यातला जो काही ऑब्जेक्ट आहे बघा, ही इज टेकिंग मेडिसिन. मेडिसिन हा ऑब्जेक्ट आहे. कसा ओळखला? टेकिंगला क्वेश्चन करा व्हॉट, उत्तर आलं मेडिसिन. ऑब्जेक्ट मेडिसिन आहे, म्हणजेच रिसिव्हर ऑफ द ॲक्शन मेडिसिन आहे. पॅसिव्ह करत असताना तो सुरुवातीला घ्यावा लागेल. घ्या मेडिसिन. त्यानंतर इज, एम, आर पैकी एक मेडिसिनच्या समोर इज येणार आहे. इज वापरला. मेडिसिन इज. आता पहा, आपल्याला या ठिकाणी मेंटेन करायचं आहे आय एन जीचा एक्झिस्टन्स, म्हणून इथे बीइंग घेतलंय. मेडिसिन इज बीइंग, आणि टेकचं तिसरं रूप, आणि मग वाक्य असं होतंय मेडिसिन इज बीइंग टेकन. परत हीची इकडे ऑब्जेक्टिव्ह केस आपण घेतोय. या ठिकाणी ऑब्जेक्टमध्ये ऑब्जेक्टच्या ठिकाणी त्याचा वापर करतोय. मेडिसिन इज बीइंग टेकन, हीची ऑब्जेक्टिव्ह केस हिम, बाय लावला. मेडिसिन इज बीइंग टेकन बाय हिम नाव. औषध आत्ता त्याच्याकडून घेतलं जात आहे, असा त्याचा मराठीमध्ये अर्थ होतोय. बोलत असताना ॲक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो, कधी वाक्य निगेटिव्ह बोलावं लागतं, तर कधी क्वेश्चन करावा लागतो, कधी यस नो टाईपचा क्वेश्चन, कधी डब्ल्यूएचचा क्वेश्चन. ही बोलण्याची आपली एक पद्धत आहे. हे बोलण्याचे जे काही डायलॉग्स आपण करत असतो तेव्हा गरजेनुसार आपल्याला असं बोलावं लागेल. जर ॲक्टिव्हमध्ये असं बोलावं लागत असेल मित्रांनो, तर नक्की पॅसिव्हमध्ये सुद्धा आपल्याला असं बोलावं लागतं. म्हणून ॲक्टिव्हचे जसे 6 प्रकारची वाक्य आपण करतो, तसे आपल्याला पॅसिव्हचे सुद्धा हे 6 प्रकारचे वाक्य करता आले पाहिजेत. म्हणून निगेटिव्ह वाक्याचा पॅसिवाइज काय होतंय ते आपण पाहूया. फक्त निगेटिव्ह म्हणजे काय, नॉटचा बदल आहे, बाकी स्ट्रक्चर सारखंच असणार आहे, फक्त नॉटचं ॲडिशन होणार आहे. म्हणून मी उदाहरण सांगतोय, ही इज नॉट टेकिंग मेडिसिन नाव. तो आत्ता औषध घेत नाही. करा पॅसिव्ह. घ्या ऑब्जेक्ट जो वरच्या वाक्यातला आहे, पॅसिव्ह करत असताना सुरुवातीला घ्या मेडिसिन इज. परत या ठिकाणी निगेटिव्ह वाक्य म्हणून नॉट घ्यावं लागेल. मेडिसिन इज नॉट. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म वापरायचं आहे, वापरा. इजंट करा. मेडिसिन इजंट बीइंग. वर्बचं तिसरं फॉर्म, मेडिसिन इजंट बीइंग टेकन बाय हिम नाव. औषध आत्ता त्याच्याकडून घेतलं जात नाही.
असा त्याचा मराठीत अर्थ होतोय. का पॅसिवाईज म्हटलं की रिसिव्हर म्हणजे ऑब्जेक्टवर फोकस म्हणजेच औषधावर, म्हणून औषध सुरुवातीला आलाय आणि त्याच्याकडून क्रिया होत नाही, निगेटिव्ह असल्यामुळे आपल्याला सांगावा लागला. त्यानंतर मित्रांनो आपण येतोय येस नो टाईपच्या पॉझिटिव्ह क्वेश्चनकडे. येस नो टाईपचा क्वेश्चन करत असताना नक्कीच ॲक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो सुरुवातीला हेल्पिंग वर्ब आपण घेतोय. ॲक्टिव्हाईजचं उदाहरण देत असताना सुरुवातीला आपण ॲम इज आर पैकी इज इथं घ्यावं लागेल, का तर ही हा सब्जेक्ट आहे. आणि ॲक्टिव्हचं वाक्य असं होतं आहे इज ही टेकिंग मेडिसिन नाव, तो आत्ता औषध घेत आहे का. ॲक्टिव्हच्या वाक्याचा अर्थ आहे. पॅसिव्ह करायचंय, कसा करूया बघा. घ्या या ठिकाणी इजला इज खाली, का क्वेश्चन आहे म्हणून हेल्पिंग वर्ब हा सुरुवातीलाच असेल, म्हणून इज जशाच तसा खाली घेतला. इज मेडिसिन, मेडिसिन का आला इथे, वरच्या वाक्यातील ऑब्जेक्ट घेतला आहे. पॅसिव्ह करत असताना ऑब्जेक्ट सुरुवातीला आला पाहिजे, म्हणून इथे ऑब्जेक्ट आपण घेतलेला आहे. म्हणतोय इज मेडिसिन कंटिन्युअसचं मेंटेन करण्यासाठी, कंटिन्युअस एक्झिस्टन्स मेंटेन करण्यासाठी बीइंग क्रियापदाचं तिसरं रूप आणि मग पुढे बाय आणि मग सब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये. इज मेडिसिन बीइंग टेकन बाय हिम नाव, म्हणजेच काय झालं, आत्ता औषध त्याच्याकडनं घेतलं जात आहे का, औषध त्याच्याकडून घेतलं जात आहे का आत्ता, असा त्याचा अर्थ होतोय. बोलता बोलता निगेटिव्ह स्ट्रक्चर्स पण ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हमध्ये वापरावे लागतात. तर ॲक्टिव्हचं निगेटिव्ह काय होईल, इजंट ही टेकिंग मेडिसिन नाव, तो आत्ता औषध घेत नाही का. हे झालं ॲक्टिव्हचं स्ट्रक्चर. मित्रांनो पॅसिव्ह करायचं आहे, इजंटला इजंट सोपं काम आहे, घ्या खाली इजंट आणि परत आपल्याला ऑब्जेक्ट फाइंड आउट करून घ्यायचं. ऑब्जेक्ट हा मेडिसिन आहे. इजंट मेडिसिन बीइंग ठेवा, का कंटिन्युअसचं स्ट्रक्चर मेंटेन करायचं आहे म्हणून बीइंग घेतला. त्यानंतर वर्बचं तिसरं रूप, का पॅसिव्ह बोलतोय आणि पॅसिव्हमध्ये कोणताही टेन्स असू द्या वर्बचं तिसरं रूपच आपण घेतोय, म्हणून वाक्य असं होतं आहे इजंट मेडिसिन बीइंग टेकन बाय हिम नाव, औषध आत्ता त्याच्याकडून घेतलं जात नाही का, असा त्याचा मराठीमध्ये अर्थ होतोय. WH क्वेश्चनकडे येतोय. WH क्वेश्चन करत असताना फक्त ॲक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो आपण करतो काय, फक्त आणि फक्त येस नो टाईप क्वेश्चनच्या मागे WH वर्ड लावूया. आणि क्वेश्चन असल्यामुळे ॲक्टिव्हमध्ये जसा WHचा वर्ड वापरलाय, जरी पॅसिव्ह केला तरी WH क्वेश्चन आपल्याला सुरुवातीलाच ठेवावा लागणार आहे. का तर तो क्वेश्चन आहे, त्याची वर्ड ऑर्डर आपल्याला बदलता येणार नाहीये, म्हणून WH क्वेश्चन करूया. आणि WH क्वेश्चन असा असेल काय, व्हाय म्हणजे का, व्हाय इज ही टेकिंग मेडिसिन नाव. अर्थ काय झाला, का तो आत्ता मेडिसिन घेत आहे का, असा व्हायचा प्रश्न केलाय. चला पॅसिव्ह करतोय, व्हायला वाय जशाच तसं खाली घेतलाय वाय. त्यानंतर मात्र एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, वरचा इज तसाच घेऊया, वाय इज आणि मग वरचा जो ऑब्जेक्ट आहे मेडिसिन आणा खाली, वाय इज मेडिसिन आणि मग बीइंग, वाय इज मेडिसिन बीइंग क्रियापदाचं तिसरं फॉर्म टेकन सब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये, वाय इज मेडिसिन बीइंग टेकन बाय हिम नाव, आत्ता त्याच्याकडून मेडिसिन म्हणजे औषध का घेतलं जात आहे. याचा जेव्हा निगेटिव्ह क्वेश्चन करूया, हो बोलताना कधी कधी निगेटिव्ह क्वेश्चन्स पण आपल्याला बोलावे लागतील, तर कसे बोलतो आपण ते. ॲक्टिव्हमध्ये जर आपण बोलत असू तर आपण असं म्हणूया, वाय इजंट ही टेकिंग मेडिसिन, तो आत्ता औषध का घेत नाही. मित्रांनो करा पॅसिव्ह, वायला वाय खाली घेतला, वाय इजंटला इजंट जशाच तसा ठेवावा लागेल, वाय इजंट घ्या मेडिसिन इकडे, वाय इजंट मेडिसिन बीइंग लागणार आहे, का आपल्याला एक्झिस्टन्स ठेवावं लागणार आहे, वाय इजंट मेडिसिन बीइंग टेकन बाय हिम नाव, आत्ता औषध त्याच्याकडून का घेतलं जात नाही. अशा पद्धतीने जेथे जेथे
त्याच्यावर म्हणजे औषध घेणाऱ्यावर फोकस करायचा असेल, भले ते वाक्य पॉझिटिव्ह असू द्या, निगेटिव्ह असू द्या, एसओ टाईपचा क्वेश्चन असू द्या, डबल एच क्वेश्चन असू द्या, जिथे कुठे तुम्हाला औषध घेणाऱ्यावर फोकस करायचा असेल म्हणजे ही वर फोकस करायचा असेल, ऍक्टिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर वापरा मित्रांनो. आणि जिथे कुठे औषधावर फोकस करायचं आहे आणि मग तो क्वेश्चन असेल साधं पॉझिटिव्ह वाक्य असेल, डबल एच क्वेश्चन असेल, औषधावर फोकस म्हणजेच रिसिव्हर ज्याच्यावर क्रिया होतीये, घेणाऱ्यावर नाहीये पण औषधावर क्रिया होतीये, असं जिथे तुम्हाला बोलायचं असेल, भले त्या ठिकाणी ते जे वाक्य आहे ते साधं असो, निगेटिव्ह असो किंवा व्हॉटएव्हर, तर त्या ठिकाणी जर तुम्हाला मेडिसिनवर म्हणजेच रिसिव्हर म्हणजेच ऑब्जेक्टवर फोकस करायचा असेल, औषधावर फोकस करायचा असेल, तर तेथे आपल्याला मात्र पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग करावा लागेल. येस माय डिअर फ्रेंड्स, दॅट्स ऑल फ्रॉम मी टुडे अँड आय एम शुअर यू मस्ट हॅव अंडरस्टूड हाऊ टू चेंज प्रेझेंट कंटिन्युअस sentences into the passive voice. That's all from me. Thanks a lot. Thank you.